न्यूज डंका नमस्कार। मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो। मित्रांनो, आज गाठी भेट या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित सर। आज त्यांच्याशी भेटण्याचं किंवा त्यांच्याशी संवाद साधण्यामागचं कारण म्हणजे दादर इथे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्मारक आहे, त्या स्मारकामध्ये येत्या 26 डिसेंबरला सर्वसाधारण सभा होणार आहे, वार्षिक सर्वसाधारण सभा, आणि त्यात निवडणूक होणार आहे अध्यक्षपदाची। अध्यक्षपदासाठी प्रवीण दीक्षित सर उभे आहेत। सावरकर स्मारकाचं कार्य आपल्या सगळ्यांनाच परिचयाचं आहे। गेली अनेक वर्ष सावरकरांचे विचार, त्यांची देशभक्ती ही संपूर्ण देशभर, देशाच्या बाहेर सुद्धा त्याचा प्रचार करण्याचं, प्रसार करण्याचं कार्य जे आहे ते सावरकर स्मारकाच्या माध्यमातून होत असतं। आणि अशा या महत्वाच्या वास्तूचं अध्यक्षपद भूषवण्यासाठी प्रवीण दीक्षित सर इच्छुक आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। तेव्हा त्यांच्या मनात नेमकी कोणती भूमिका आहे या संदर्भातली, ती आपण जाणून घेऊया आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने। दीक्षित सर, आपलं खूप खूप स्वागत आहे न्यूज डंकामध्ये। नमस्कार। नमस्कार। सर्वप्रथम म्हणजे मुद्दा तोच आहे की 26 डिसेंबरला वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि तुम्ही अध्यक्षपदासाठी उभे आहात, काय नेमक्या भूमिकेतून तुम्ही ही जबाबदारी स्वीकारण्याचं ठरवलं? आपल्याला कल्पना आहे की मी महाराष्ट्राचा पोलीस महासंचालक म्हणून काम करत होतो, त्यानंतर मॅटचा उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो। नुकताच मी या जबाबदाऱ्यांमधून मुक्त झाल्यामुळे आता समस्त भारतीयांचं दैवत असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आहे। मुंबईतल्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवून सावरकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे। स्मारकाकडून जे उत्कृष्ट कार्य सुरू आहे त्यात अधिक हातभार लावतानाच स्मारकाचे कार्य समुद्रापारही नेण्याचा मानस आहे। स्मारकाच्या भारतभर शाखा, मार्से येथे सावरकरांची प्रतिमा असलेले स्मारक, त्यासारखी सावरकर स्मारकाची अनेक उद्दिष्ट प्रत्यक्ष आणण्यासाठी सर्वांची मदत घेऊन मी प्रयत्न करण्याचा माझा उद्देश राहील। आपल्याला सावरकर विचारांचा सर्व विश्वात प्रचार करून स्मारकासारख्या संस्थेचा वैभवशाली वारसा पुढे चालवण्यासाठी नवे आणि सच्चे सावरकरवादी घडवायचे आहेत। स्वातंत्र्यवीर सावरकर हेच समस्त भारतीयांचे सच्चे नायक असून त्यांची महती तरुणांपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवावी ही माझी इच्छा आहे। तुमचे हे जी भूमिका आहे या संदर्भातली ती तुम्ही मांडलीत। आगामी काळात म्हणजे अध्यक्षपदासाठी तुम्ही उभे आहातच, पण आता तुम्ही जे म्हणालात की तरुणांमध्ये सावरकरांचे विचार जे आहेत ते आणखी रुजवण्याची, म्हणजे यापूर्वी सुद्धा ते झालेलंच आहे कार्य, पण या पुढची जी पिढी असेल त्यांच्यामध्ये सुद्धा सावरकरांचे विचार रुजवण्याचं काम जे आहे ते तुमच्या सोबतच इतर सुद्धा जे सदस्य आहे त्या सगळ्यांना करायचे, तर तुम्हाला आत्ता काय वाटतंय, आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये सावरकरांचे विचार जे ते किती महत्वाचे आहेत एकूणच देशाच्या दृष्टीने? आपण जर विचार केला तर गेल्या अनेक वर्षामध्ये आपण बघतोय की एक विचार क्रांती महाराष्ट्रात आणि देशामध्ये सावरकर स्मारक सभागृहाने आपल्या परीने करण्याचा एक मनःपूर्वक प्रयत्न केलेला आहे। त्यामध्ये दोन भाग आहेत, एक तर ज्याला आपण पॉझिटिव्ह म्हणतो अशा प्रकारचे पॉझिटिव्ह अशा प्रकारचं विचार प्रसारण करण्याचं एक महत्वाचं कार्य स्मारकासमोर होतं। त्या दृष्टीने करोनासारखी महामारी त्यांनी महाराष्ट्र, भारत आणि संबंध एकंदरच देशाला वेढलेला असताना सुद्धा एक उत्कृष्ट अशा प्रकारची व्याख्यानमाला, एक उत्कृष्ट प्रकारचं नाट्य प्रदर्शन, एक उत्कृष्ट प्रकारचे व्याख्यानमाला ही स्मारकाने अंगीकृत केलेली होती। आणि आपल्याला कल्पना आहे त्यामुळे कोविड सारखा काळ असून सुद्धा सावरकर स्ट्रॅटेजिक सेंटरने सुरू केलेली जी व्याख्यानमाला होती त्यामध्ये आपले सहकारी ब्रिगेडियर महाजन, हेमंत महाजन यांनी आतापर्यंत 162 व्याख्यानं दिली आणि ह्या व्याख्यानांमधून आपण जवळ 6,20,000 लोकांपर्यंत पोहोचलेलो होतो।
याशिवाय 8 मे 2020 ते 19 सप्टेंबर 2020 या कालावधीमध्ये ऑनलाईन सावरकर व्याख्यानमाला आपण ऑर्गनाईज केलेली होती आणि त्यामधून 28 व्याख्यानांमार्फत जवळजवळ 2,84,862 लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलेलो होतो। हे आपण कल्पना करा की इतके दिवस केवळ आपण स्मारकाच्या मध्ये असलेल्या ठिकाणी जे काही कार्यक्रम करत होतो त्यामधून हजारो लोकांपर्यंत पोहोचत होतो। अनेक तरुणांना आपण आपल्या बरोबर घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण राबवलेले होतो। म्हणा स्मारक हे ह्या अशा तरुणांनी सतत गजबजलेलं असतं हे आपण रोज पाहतच होतो। त्यानंतर कोविड सारख्या काळामध्ये ज्यावेळेला सर्व जीवन जवळजवळ ठप्प झालेलं आहे की काय असं वाटत असत, तर अशा वेळी देखील ही संधी आहे असं समजून एक नवीन उपक्रम स्मारकाने हातात घेतला, तो म्हणजे ऑनलाईन कार्यक्रम करण्याचा। आणि ह्या ऑनलाईन कार्यक्रमांमधून जे आपण काही केवळ शेकडो किंवा काही हजार लोकांच्या पर्यंत पोहोचत होतो ते आता आपण जवळजवळ 10 लाख अशा लोकांपर्यंत केवळ दादर किंवा मुंबई पर्यंतच मर्यादित न राहता संपूर्णपणे सगळ्या जागांचा किंवा वेळेचा किंवा देशांचा जो काही एक सीमा आपल्यावरती लादलेली होती त्या सीमेला पार करून आज आपण सर्व विश्वामध्ये सावरकर विचारांचं प्रभावी अशा प्रकारे प्रचार प्रसार हे सतत करत आहोत। एक दिवस दोन दिवस नव्हे तर सतत करत आहोत आणि त्यामधून आज अनेक ठिकाणचे लोक प्रचार प्रसार याच्यामधून प्रेरणा घेत आहेत आणि त्या प्रेरणेमधून अनेक मोठमोठे लोक आपल्या स्मारकाशी निगडीत झालेले आहेत। जसं उदाहरण द्यायचं झालं तर ज्येष्ठ पत्रकार पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ आहेत, प्राध्यापक कपिल कुमार आहेत, मेजर जनरल जी डी बक्षी आहेत, सूचना आयुक्त उदय माहूरकर आहेत, अधिवक्ता अंकुर शर्मा आहेत। त्यांनी स्वतः भाषणं दिली की जी भाषणं जवळजवळ 1,00,000 लोकांच्या पर्यंत पोहोचली। याशिवाय ज्या काही अनेक महत्वाच्या लोकांना जेव्हा जेव्हा काही सिनेमा काढायचा असेल किंवा काही कादंबरी लिहायची असेल किंवा काही इतर अजून साहित्य निर्मिती करायची असेल तर त्यावेळेला त्यांना हक्कानी आपल्याला एक ज्याला आपण अथॉरिटेटिव्ह म्हणतो अशा प्रकारची एक संपूर्ण माहिती संपूर्ण त्याचे फोटोग्राफ्स ह्या सर्व गोष्टी एकत्र नक्की उपलब्ध होतील असा विश्वास आज स्मारकाने निर्माण केलेला आहे। स्मारकाच्या जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती स्वातंत्र्यवीरांचं सर्व साहित्य आज आपण मराठी इंग्रजीमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे। त्याशिवाय भारताच्या अन्य 9 भाषांमध्ये आपण त्याचं भाषांतर पूर्ण केलेलं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही थोड्या दिवसातच ते भाषांतर केलेलं साहित्य सुद्धा त्या त्या भाषिकांसाठी स्मारकाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देणार आहोत। बरोबरच, म्हणजे सावरकर स्मारकाची जी व्याप्ती आहे त्याबद्दल तुम्ही सांगितलं, त्याचा पूर्वी हजारो लोक जे आहेत ते त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचत होतात, आज लाखो लोकांपर्यंत सावरकर स्मारकाच्या माध्यमातून सावरकरांचे विचार जे आहेत ते पोहोचत आहेत। गेल्या काही दिवसांमध्ये मात्र म्हणजे खर तर हे यापूर्वी कधी घडलेलं नाहीये अशा पद्धतीने, पण आपण पाहतोय की काही आरोप जे आहेत ते स्मारकाच्या कारभारावर करण्यात आले आणि आता ही जी अध्यक्षपदाची निवडणूक आहे त्यासाठी अध्यक्षपदाच्या निवडणुकीला उभे राहिलेले दीपक टिळक जे काँग्रेसचे नेते आहेत तर त्यांनी काही आरोप जे आहेत ते लेखी स्वरूपामध्ये केले आणि त्यानंतर कुठेतरी खळबळ माजली, त्याच्यावरची प्रत्युत्तर सुद्धा देण्यात आली स्मारकाच्या वतीने, ते आरोप फेटाळण्यात आले चोखपणे, त्याविषयी काय सांगाल तुम्ही? आपल्याला कल्पना आहे लोकमान्य टिळक हे केवळ मराठी लोकांचेच नव्हे तर संपूर्ण भारतीयांचे एक अत्यंत आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे आणि किंबहुना स्वातंत्र्यवीर देखील त्यांच्याशी त्यांना गुरुतुल्य मानून त्यांच्यापासून प्रेरणा घेत होते हे ही जगजाहीर आहे। अशा थोर घराण्यातल्या त्यांचे जे नातू होते जयंतराव टिळक त्यांच्याबद्दल मलाही आणि आपल्याला सर्वांनाही अत्यंत आदर आहे। त्यांनीही आपण जेव्हा ते कार्यरत होते त्यावेळेला ते स्वतः जरी काँग्रेसमध्ये होते तरी देखील त्यांनी स्मारकाच्यासाठी खूप धडपड केली। पहिली जी फेज होती
यासाठी खूप प्रयत्न केले, त्या प्रयत्नांना यशही आलं आणि त्याच्यानंतर अपेक्षा अशी होती की त्यांचे जे पुत्र दीपक टिळक हेही अशाच प्रकारे भूमिका घेतील आणि स्मारकाचं कल्याण, स्मारकाचं अजून एक कार्य हे जास्ती प्रचाराने जास्ती प्रकर्षाने सगळीकडे पसरवतील अशी अपेक्षा होती. परंतु काय असे की खरं बोलणं बरोबर नाही, परंतु 2006 सालचा जो इतिहास आहे तो स्मारकातले जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्या अजून चांगला लक्षात आहे. 2006 सालामध्ये देखील ज्या वेळेला अशाच प्रकारची निवडणूक झाली होती त्यावेळेला दीपक टिळक यांनी ती निवडणूक लढवलेली होती आणि ती निवडणूक लढवत असतानाच त्यांनी जाहीर केलं होतं की ही जी काही विश्वस्त मंडळी आहेत त्या विश्वस्त मंडळींनी एक ठराव करावा की आणि तो ठराव काय करावा की स्मारकाची जागा ही टिळक विद्यापीठाला नाममात्र भाड्याने देण्यात यावी. त्यांचा उद्देश त्यांनी 2006 सालीच स्पष्ट केलेला होता. परंतु त्यावेळी विश्वस्त मंडळांनी अशा प्रकारे ठराव करण्यास नकार दिला आणि त्यामुळे हा ठराव बारगळला आणि त्यामुळे 2006 साली सुद्धा टिळकांनी प्रयत्न केलेला होता परंतु त्यांचा पराभव झाला आणि अध्यक्षपदाची उमेदवारी घोषित करून त्यांचा जो प्रयत्न होता तो काही यशस्वी झाला नाही आणि त्यातून त्यांनी शेवटच्या क्षणी माघार घेतलेली होती. आता त्यानंतरचा जो इतिहास आहे गेल्या 10-12 वर्षाचा तो सगळ्यांना कल्पना आहे की स्वतः दीपक टिळक यांनी कार्यालयाच्या स्मारकाच्या कार्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि जे काही स्मारक काम करत होतं त्याबद्दल न कधी त्यांनी काही त्यात रस घेतला, न काही त्याला पाठिंबा दिला किंवा काहीही न करता केवळ आता एक बेछूट अशा प्रकारचे आरोप त्यांनी काही केलेले आहेत. परंतु त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये हे प्रत्येक जण तिथे स्वतः पाहतोय आणि प्रत्यक्ष किम प्रमाणम आरोप करणं काय कोणीही करू शकतं त्याच्याबद्दल आरोप करणाऱ्याचं काही आपण असं आहे मराठीत एक म्हण आहे की बोलणाऱ्याची जीभ ही कोणी धरू शकत नाही. तर त्याप्रमाणे त्यांनी आरोप केलेले आहेत. परंतु जे सुजाण असे स्मारकाचे आणखीन स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सच्चे असे प्रेमी आहेत त्यांना ते स्पष्ट आहे, सूर्याप्रमाणे स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आपण त्यांच्यावरती फार बोलणं योग्य नाही किंवा त्याच्यामध्ये फार जाण्याची आवश्यकताही नाही. जे काही आहे हे प्रत्येकाला स्वच्छ दिसतच आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतोय की काँग्रेसच्या माध्यमातून सातत्याने सावरकरांची अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये किंवा अर्वाच्य भाषेमध्ये बदनामी केली जाते, त्यांच्या नियतकालिकांमध्ये लिहिलं जातं आणि इतर सुद्धा माध्यमांनी सावरकरांची जाणीवपूर्वक खोडसाळपणे बदनामी केली तर त्या प्रत्येक वेळेला त्याला चांगलं चोख उत्तर देण्यात आलं. अगदी न्यायालयाच्या माध्यमातून सुद्धा उत्तर देण्यात आलं आणि केसेस सुद्धा जिंकलेल्या आहेत स्मारकाने. एबीपी माझा विरुद्ध असेल किंवा द वीक या मॅगझिन विरुद्ध असेल ते केसेस जिंकलेले आहेत. पण तरी देखील हा जो खोडसाळपण आहे हा कायम सुरूच असतो आणि विशेषतः काँग्रेसचे जे विद्यमान नेतृत्व आहे राहुल गांधी असतील किंवा इतर सुद्धा त्यांच्याकडून हे सातत्याने सुरू असतं. त्याविषयी तुमची भूमिका काय असते किंवा काय आहे आता सुद्धा? आपल्याला कल्पना आहे की हा प्रयत्न आत्ताच आहे असं नाही. हा प्रयत्न देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून सातत्याने सतत चालू आहे. अगदी 1949 साली देखील, ज्यावेळेला 48 साली 49 साली देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांना काहीही कारण नसताना महात्मा गांधींच्या खून खटल्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलं. परंतु त्यातून अत्यंत उत्कृष्टपणे दैदिप्यमान अशा यशाने स्वातंत्र्यवीर सावरकर सही सलामत बाहेर पडले. त्यानंतर देखील काय तर पाकिस्तानचे लियाकत अली भारतात येणार होते, त्यावेळेला काहीही कारण नसताना सावरकरांना 1 महिन्यापेक्षा अधिक काळ ते तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. त्यातूनही फक्त त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारची छितू झाली आणि त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे थोर विचार होते ते स्वतः आपणहून त्यांचं स्वागत करण्याच्याऐवजी
त्याबद्दल एक विखारी प्रकार विखारी अशा प्रकारचा प्रचार करणे आणि लोकांमध्ये फूट पाडणे, यामध्ये गेली जवळजवळ 7 दशके काँग्रेसचे वेगवेगळे नेते, काही त्यावेळेचे सत्तेत असतील, काही वेळेला आणखी अन्य कुठे असतील, त्यांचा सतत प्रयत्न चालू होता आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये त्याबद्दलची एक चीड ती नक्कीच होती. मधल्या काळात असं वाटलं की कदाचित ठीक आहे, पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांच्यानंतर एक प्रकारचा विखारी प्रचार चाललेला होता, तो थोडासा कमी होईल, परंतु तो काही पुढच्या पिढीने देखील सोडलेला आहे असं दिसत नाही. त्यांनीही तोच विखारी प्रचार सुरू ठेवलेला आहे आणि त्यामधून जे काही सत्य आहे ते सत्य एखाद्या सोन्याप्रमाणे वारंवार त्यांना दिलेल्या अशा कुशीमध्ये किंवा जे काही त्यांचे प्रकार त्यांचे जे काही प्रचार चालला होता त्याच्यामधून धगधगत्या तेजाने हे सोनेरी विचार हे सतत लोकांच्या पुढे आलेले आहेत आणि लोकांनी ते मान्यही केलेले आहेत. किंबहुना आज स्वातंत्र्यवीर सावरकर नसताना सुद्धा त्यांनी केलेल्या ज्या काही विचारांचं मंथन होतं, ते कदाचित अस्पृश्य निवारण असेल, ते कदाचित देशाच्या संरक्षणाबद्दलचे त्यांचे विचार असतील, त्यांचे मराठी भाषेचे सुधारण्याचे जे प्रयत्न असतील, मराठी किंवा देवनागरी लिपी सुधारण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेले होते, त्या अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या आज संपूर्ण देशाने अत्यंत स्वागतार्ह पद्धतीने स्वीकारलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रचाराला एक चोख असं उत्तर दिलेलं आहे. किंबहुना गेल्या एक जवळ 6 ते 7 वर्षात तर मी असं म्हणेन की लोकांनी न केवळ ते विचार पूर्णपणे धुडकारून लावलेले आहेत, परंतु तेच विचार कसे योग्य होते हे प्रत्येक विचार प्रत्येक बाबतीत स्पष्ट होऊन त्याचं स्वागत केलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे जे सांगितलं त्यांचं म्हणणं एकच होतं की देशप्रेम हे अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्ही बुद्धिवादी विचार करा, तुम्ही अंध परंपरा सोडून द्या, तुम्ही ज्या काही चुका असतील मग त्या कदाचित हिंदुत्ववादीमध्ये असतील, कदाचित हिंदू धर्मामध्ये असतील, त्या सुद्धा तुम्ही नाकारण्याचं धाडस दाखवा. मग त्यात कदाचित जसं तुम्ही म्हणलो त्याप्रमाणे अस्पृश्य विरुद्ध त्यांनी केलेला प्रचार असेल. आज आपण बघतोय त्यामुळे एक सामाजिक क्रांती ही लोकांच्या मनामध्ये झालेली आहे. आज हा जो काही पूर्वीचा प्रकार होता हा जवळजवळ नामशेष झालेला दिसतो, किंवा कदाचित त्यांचे इस्रायल संबंधीचे जे काही विचार होते ते आज स्वतः भारत सरकारने स्वीकारून भारत आणि इस्रायल यांच्यामध्ये जे काही सहकार्य चाललेलं आपण पाहतोय, म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, कदाचित देशांतर्गत घटना असतील, कदाचित वैयक्तिक बाबतीतलं त्यांचे जे विचार होते, ह्या प्रत्येक थरावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे विचार होते ते समाजाने आज परत परत परीक्षा घेऊन ते मान्य केलेले दिसत आहेत आणि नुसते मान्य केलेले नाही आहेत तर त्या विचारांवरतीच पाऊल ठेवून चालण्याचा देशाचा राज्यांचा आणि वैयक्तिक जीवनामध्ये अनेकांचा प्रयत्न दिसतोय. या सगळ्या आरोपांमध्ये मी सावरकरांवर जे जे आरोप केले जातात यामध्ये प्रत्यक्षात असं पाहायला मिळतं की कोणत्याही प्रकारचा अभ्यास त्याच्या मागे नसतो, अभ्यास करण्याची वृत्ती नसते, केवळ कुठेतरी IQ माहिती जी असते त्याच्या आधारावर किंवा काहीतरी खोटे नाटे फोटो तयार करून म्हणा किंवा अशा पद्धतीने ते आरोप केले जात असतात. त्याच वेळेला दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की अनेक लोक जे आहेत ते आता सावरकरांवरचे जे आरोप आहेत ते आरोप झाल्यानंतर सावरकरांचं सर्व साहित्य त्याविषयी ज्यांनी कोणी लिखाण केलं असेल ते सगळं साहित्य असेल याचं वाचन करून एका पूर्णपणे अभ्यास करून त्याला उत्तर देऊ लागलेले आहेत, तर याच्यात सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते का की हा जो अभ्यास आहे सावरकरांचा सावरकरांच्या विचारांचा त्यात सुद्धा वाढ झालेली असं आपल्याला दिसून येतं. नक्कीच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे साहित्य आहे त्याला साहित्य पण आपण साहित्य म्हणायचं एवढंच, परंतु त्यांनी केलेला जे संशोधन आहे ते कदाचित अगदी गेल्या 2000 पेक्षा अधिक वर्षांचा भारताचा जो इतिहास स्वातंत्र्यवीरांनी केलेला आहे आणि इतका उत्कृष्ट असा अभ्यास आजपर्यंत तरी कुठलंही इतिहासाचं पुस्तक वाचून माझ्या नजरेत आलेला नाही. मग ते कदाचित 1857 सालचं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेलं स्वातंत्र्य समराचं जे काही वर्णन किंवा जे काही अनालिसिस केलेलं आहे ते असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या
त्याच्यामागे अभ्यास स्वतः असा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे बॅरिस्टर होते, त्यांना जरी बॅरिस्टरची वकिली करायची परवानगी इंग्रज सरकारने ज्यावेळेच्या त्यांच्या भीतीने नाकारलेली होती, तरी सुद्धा त्यांचा जो युक्तिवाद असेल, त्यांचं जे विचार मंथन होतं, हे इतकं अचूक असायचं की कुठलाही न्यायाधीश देखील त्यांच्या बाजूनीच निर्णय देणार याबद्दल दुमत नसेल. आणि त्यामुळे त्यांचे जे विचार आहेत हे परत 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 लोकांना, त्यांचं कदाचित काव्य असेल, त्यांची नाटकं असतील, त्यांनी लिहिलेले संशोधनपर लेख असतील, त्यांनी सुचवलेल्या सुधारणांचे लेख असतील, ह्या प्रत्येक गोष्टी आजही तितक्याच रेलेव्हंट आहेत, तितक्याच आवश्यक आहेत आणि तितकाच अत्यंत विचार करायला लावणाऱ्या अशा आहेत. आणि त्यामुळेच ते लोक ऍक्सेप्ट करत आहेत, त्यामुळेच लोक त्यांना परत परत भेट देत आहेत. आणि ज्यांना याच्यामध्ये काही तथ्य नाहीये, ज्यांना वाचायचीच सवय नाही, त्यांना विचार करण्याची काय सवय असणार, ते आपण बघतोच होतो. मणिशंकर अय्यरांसारखे ते ज्या अंदमानमध्ये त्या ठिकाणी स्मारक करावं, त्या ठिकाणी काही प्रतिकृती तयार केलेली होती, मणिशंकर अय्यरांसारख्या माणसाचं थोर कर्तृत्व म्हणजे काय? सर्व प्रोजेक्ट मंजूर झालेला असताना सुद्धा त्या ठिकाणी जायचं, आणखीन ते जे काही स्मारक बनवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता तो उधळून लावायचा. ह्याला काय, तुम्ही केवळ एक ज्याला ऍक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर आपण म्हणतो, अशा माणसाच्या मंत्रिमंडळामध्ये आपण काही वशिल्याने मंत्री झालात आणि तो मंत्रिपदाचा उपयोग करण्याच्या वेळी गैरउपयोग करून आपण एका थोर माणसाचा अपमान करत आहात, याच्यातून त्यांचं स्वतःचं कर्तृत्व काय दिसलं? ज्या माणसाने 50 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा देखील हसत हसत स्वीकारली, नुसती स्वीकारली नाही, त्याच्यामध्ये कमलासारखं महानचं खंडकाव्य त्यातून त्यांच्या अद्भुत अशा स्मरणशक्तीने निर्माण केलं, अशा माणसाचा आपण आदर करायचा तो सोडून काय आपण करत आहोत? अशा प्रकारचे जेव्हा आरोप होतात अनेक ठिकाणांवर, म्हणजे बाकी सोशल मीडियावर होतात त्याच्याकडे काय लक्ष देण्याची गरज नाही, मात्र अनेक मोठे नेते असतील किंवा संस्था असतील, माध्यम असतील, त्यांच्याकडून आरोप होत असतात, त्यावेळेला स्मारकाने त्यांना प्रत्येक वेळेला चोख उत्तर दिलेलं आहे. आणि त्या संदर्भातली आता स्मारकाची भूमिका काय असणार आहे? म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्याने आरोप केला की कशाला आता पुन्हा त्याच्यात पडायचं किंवा तो वाद आणखी वाढवण्यापेक्षा आपण जाऊ दे म्हणून असं म्हटलं जातं, पण स्मारकाने प्रत्येक वेळेला अशा ज्या कोणी आरोप केले त्यांना चोख उत्तर दिलं, न्यायालयामध्ये त्यांना खेचलेलं आहे, तिथे केसेस जिंकलेल्या सुद्धा आहेत, तर यापुढची जी भूमिका असणार आहे ती कशी असणार आहे अशा आरोप करणाऱ्यांविरोधात? काय आहे, आरोप करणारे त्यांनी जरी काहीही आरोप केले तर त्याला चोख प्रत्युत्तर जर आपण दिलं नाही, तर असे काही थोडे लोक असतात की ज्यांना ते आरोपच खरे आहेत असं वाटायची भूमिका असते किंवा असं वाटू शकतं, त्यामुळे त्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही हे तितक्याच रोखठोकपणे सांगणं हे स्मारकाचं आणि स्मारकातल्या पदाधिकाऱ्यांचं मी म्हणेन आद्य कर्तव्य. आणि जर सर्व सदस्यांनी मला जर निवडून दिलं तर हे कार्य देखील अत्यंत प्रखरपणे चालू ठेवण्याचा माझा निर्धार आहे. आता एक याच संदर्भातला एक प्रश्न, नंतर मग मी थोडासा स्मारकाच्या उपक्रमांविषयी, भविष्यातले जे उपक्रम आहेत त्याविषयी बोलणार आहे, ते विचारणार आहे मी तुम्हाला. तर एक तर आता काँग्रेसचे नेते म्हणून दीपक टिळक उभे राहत आहेत, पण कुठेतरी काँग्रेसने जे सगळं आतापर्यंत सावरकरांचा अत्यंत टोकाचा विरोध केलेला आहे, त्यांना अश्लाघ्य भाषेत त्यांच्यावर टीका केलेली आहे, तर आपल्याला वाटतं का की त्यांना नैतिक अधिकार आहे का काँग्रेसला? एकूणच दीपक टिळकांना ते सदस्य म्हणून कदाचित टेक्निकली उभे राहू शकतील, पण काँग्रेसला नैतिक अधिकार तरी आहे का? असं आहे की महात्मा गांधींनीच त्यांच्या मृत्यूपूर्वी म्हटलेलं होतं की काँग्रेसचं जे काही रेलेव्हन्स आहे हा ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं त्याच वेळेला संपलेलं होतं. काँग्रेस विसर्जित करावी असं खुद्द महात्मा गांधींनी आवर्जून सांगितलेलं होतं. ह्याच्या उलट आपण पहा की क्रांतिकारी चळवळीचे अध्वर्यू असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत ही त्यांची जी क्रांतिकारी
अशा प्रकारची काम करणारी संस्था होती. त्यांनी आपणहून पुढाकार घेऊन 1952 सालीच ही अभिनव भारत संस्था ही अधिकृतपणे बंद केली आणि सांगितलं की आता स्वातंत्र्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे काही आपण करत होतो त्याची आता आवश्यकता नाहीये. आता आपलं ध्येय धोरण आपली कार्यपद्धती ही आता भारताचा विकास कसा होईल हे बघण्यासाठीचे. हे जे धाडस स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या हयातीतच दाखवलं याच्या उलट महात्मा गांधींनी ते तोंडीत म्हटलं की सावरकी काँग्रेस विसर्जन करावी म्हणून, परंतु प्रत्यक्षात काही ते त्याप्रमाणे काँग्रेस विसर्जित करू शकले नाहीत. त्यामुळे काँग्रेस ही जरी त्याच्यानंतर शिल्लक राहिलेली असली तरी देखील त्याला ना स्वतः महात्मा गांधींचा पाठिंबा होता, ना स्वातंत्र्यामध्ये चळवळ करणाऱ्या अनेकांचा पाठिंबा होता. आणि त्याचं काय झालं ते आपण नंतर पाहतोच. त्या काँग्रेसची इतकी शकलं, इतकी त्याचं तुकडे झालेत की कोण त्याचा खरं काँग्रेसमध्ये आहे, कुठली काँग्रेस आहे हे विचारून देखील कोणाला सांगू शकणार नाही. हा एक संशोधनाचा विषय आहे की खरोखर हे आता काँग्रेसवादी आहेत का हे संधी साधू आहेत ना. काँग्रेसवादी म्हणणं हे म्हणजे त्या काँग्रेसची जी काही 1947 पूर्वीची जी काही मोहीम होती, त्या चळवळ होती, त्याचा मला तरी वाटतं की अपमान करणं आहे. जी काँग्रेसची ध्येय धोरण होती आणि ज्याच्यासाठी म्हणून लोक काँग्रेसमध्ये येत होते, अशा एकेकाळच्या 100 वर्षापूर्वीच्या काँग्रेसचं आणि आजच्या काँग्रेसचा काही संबंध आहे हे म्हणणं फार अवघड आहे. आता थोडस आपण सावरकर स्मारकाचे जे पुढील भविष्यातले जे उपक्रम आहेत किंवा तुमच्या डोळ्यासमोर जे काही योजना असतील, तुमचे काही त्या संदर्भातले नियोजन असेल त्याविषयी बोलूया. आता गेल्या काही वर्षामध्ये सावरकर, जसं तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं, सावरकर स्मारकाने घेतलेले उपक्रम आणि त्यातून सावरकरांचा विचार संपूर्ण देशात किंवा देशाबाहेर सुद्धा पसरवण्याचं जे कार्य तुम्ही केलेलं आहे, या पुढच्या काळामध्ये कोणतं कार्य करण्याचं प्रयोजन आहे किंवा काय नेमकं ठरवलेलं आहे? आपल्याला कल्पना आहे की आपण एक अत्याधुनिक अशा प्रकारचा स्टुडिओ आज स्मारकाच्या मदतीने निर्माण केलेला आहे. याचं महत्वाचं कारण असं आहे की सध्याची एकंदर लोकांची शैली पाहता आज लोकांच्या स्मार्टफोनमध्ये तुम्ही सहजपणे उपलब्ध असणं हा प्रत्येकाची एक निकड झालेली आहे. कारण सध्याचं जे काही धावपळीचं असं आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येकालाच स्मारकामध्ये प्रत्यक्ष जाता येतच असं नव्हे किंवा त्या ठिकाणी उपस्थित राहता येतच असं नव्हे, परंतु त्याच्यावरती मात करून सध्याच्या उपलब्ध असलेल्या तंत्रज्ञानाची मदत घेऊन, मग त्याच्यामध्ये डिजिटायझेशन आहे, त्याच्यामध्ये नवीन ॲप्स आहेत, त्याच्यामध्ये ह्या काही ज्या नवीन तंत्रज्ञान आज उपलब्ध झालेलं आहे त्याची मदत घेऊन आज माणूस जरी कुठेही असला, तो कदाचित मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, भारतात असेल किंवा भारताच्या बाहेरही असेल, परंतु त्यांना जी एक अशी सतत आपल्याला अशी टोचणी लागलेली असते की अरे मला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार, त्यांचं काव्य, त्यांचं नाट्य, त्यांचं साहित्य, त्यांचा सहवास सतत लाभायला पाहिजे आणि त्याच्यापासून मला सतत प्रेरणा मिळाली पाहिजे. ही जी गरज आहे ती गरज आज आपण नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो असं मला वाटतं. आणि त्यासाठी आज तंत्रज्ञान, जे काही तंत्रज्ञान उपलब्ध आहे, जे काही आपण एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टुडिओच्या माध्यमातून उभारलेलं आहे, त्यातून स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती प्रेम करणारे, त्यांच्या साहित्यापासून प्रेरणा घेणारे असे जे अनेक साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, नाट्य करणारे आहेत, ह्या सगळ्यांना आपण जोडू शकतो, त्यांच्या सगळ्यांची आज आपण मदत घेऊ शकतो आणि त्यांनी जे काही त्यासंबंधी केलेलं लिखाण असेल, विचार व्यक्त केलेले असतील, जे काही त्यांची नवीन कलाकृती असेल, त्या कलाकृतीला सुद्धा आपण जगापुढे उपलब्ध करून देऊ शकतो. हे एकीकडे आपण जे स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरांनी व्यक्त केलेले काही विचार आहेत ते तर वारंवार लोकांना उपलब्ध करून, चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देऊ शकतोच, परंतु त्याशिवाय स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन
जे काही नवनवीन विचार लोक पुढे आणत असतील किंवा प्रयत्न करत असतील त्यांना सुद्धा आपण एक फोरम उपलब्ध करून देऊ की ज्याच्यातून त्यांना सुद्धा एक प्रेरणा मिळेल, त्यांना सुद्धा असं वाटेल की खरोखर आपल्या पाठीशी स्मारक उभं आहे, आपल्याला शाबासकी देत आहे, आपले जे काही प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना नक्कीच पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यातूनच हे जे विचार आहेत ते विचार नवनवीन पद्धतीने नव्या पिढी नव्या पिढीपर्यंत आपण पोहोचवू शकू, त्यातून प्रेरणा त्यांना मिळू शकेल याची मला खात्री आहे. शेवटचा प्रश्न म्हणजे या आरोपासंदर्भातच की तुमच्याकडून कशा पद्धतीने एक प्रकारे प्रबोधन केलं जाईल किंवा तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल की अनेक तरुण मुलं आहेत ती अशा पद्धतीने या आरोपांच्या नादी लागतात आणि चुकीचे काहीतरी विचार जे आहेत ते पसरवण्याचं काम करत असतात, मग अशा वेळेला त्यांना सांगण्याचं त्यांना समजावण्याचं हे सुद्धा कार्य स्मारक जे ते आपल्याकडे असलेल्या उपलब्ध असलेल्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून करत असेल, तर त्याबद्दल काय भूमिका आहे तुमची? मला असं वाटतं की एकतर काय की हे जे काही आरोप आहेत आपण सांगितलं त्याप्रमाणे काही अभ्यास न करता बेनबुडाचे कोणतरी आरोप केलेले आहेत, तर त्याच्यावरती स्वतः कार्याध्यक्ष रणजितजी यांनी पुस्तक चांगल्या प्रकारे लिहून पुढे आणलेलं आहे, त्याशिवाय अक्षय जोग यांनीही चांगल्या प्रकारचं पुस्तक लिहून पुढे आणलेलं आहे, अनेकांनी जे काही अभ्यास करून त्याच्याबद्दल लिहिलेलं मत आहे, त्याबद्दलचे दिलेले जे काही पुस्तकं आहेत किंवा काही पुस्तिका प्रसिद्ध केलेल्या आहेत या नक्कीच स्वागतार्ह आहेत. खरं सांगायचं तर ह्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्यामुळे त्याला काहीही महत्व द्यायचं खरं काही कारणच नाही, परंतु आपण आता चर्चा केली त्याप्रमाणे कोणालाही असं वाटू नये की आपले आरोप हे खरोखरच खरे आरोप आहेत आणि त्याच्यातून आपण काही बोलू शकतो तर नाही. तुम्ही आमचे जे काही दैवत आहेत, आमचं जे काही एक ज्याला आम्ही पूर्णपणे प्राथमिकता देतो अशा प्रकारचं जे काही पवित्र असं व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लावण्याचा कोणाचाही प्रयत्न हा आम्ही चालू देणार नाही. मग तो किती स्वतःला मोठा म्हणवणारा असो किंवा मोठ्या पक्षाचा स्वतःला एक म्हणवणारा नेता असो, तो जरी कोणीही असला तरी देखील आमच्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक मोठं दैवत आहे आणि त्या दैवताचं जे काही त्याग आहे तो त्याग हा प्रत्यक्ष सगळ्यांनी पाहिलेला आहे, अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यापासून आम्हाला जी मिळणारी प्रेरणा आहे त्या प्रेरणेबद्दल कोणीही काही जर गलिच्छ अशा प्रकारचे आरोप करायचा प्रयत्न करत असेल तर त्याची नक्कीच दखल घेतली जाईल. नुसतीच दखल घेतली जाणार नाही तर त्याला योग्य प्रकारे सडेतोड उत्तर दिलं जाईल, जर आवश्यकता असेल तर न्यायालयीन कारवाई केली जाईल, त्यामध्ये स्मारक आणि स्मारकाच्या वतीने मी कुठेही आम्ही मागे राहणार नाही. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती पण दिलीत, मार्गदर्शन केलंतच आणि एकूणच स्मारकाचे जे उपक्रम आहेत पुढची जी वाटचाल आहे त्याविषयी सुद्धा सांगितलं आणि जे आरोप होत आहेत त्यांना सुद्धा एक सडेतोड जी भूमिका आहे स्मारकाची ती पण तुम्ही मांडलीत. तुम्ही न्यूज डंकामध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी एवढंच म्हणेन शेवटी की निवडणूक ही एक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये सगळे सदस्य माझ्या बाजूने मतदान करतील अशी मला खात्री आहे, पण त्यातूनही मी दीपक टिळक आणि त्यांचे जे कोणी असले तर जे काही अनुयायी असतील त्यांनाही मी हीच विनंती करेन की आपल्याला यायचं असेल तर आपण स्वच्छ मनाने पुढे या, स्मारकाचं वैभव वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पुढे या, आपले जे काही इतर उपक्रम असतील त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, आपण चालवत असलेलं स्मारक टिळक स्मारक विद्यापीठ असेल किंवा अन्य काही उपक्रम असतील ते तुम्ही आपण जिथे असाल तिथे यशस्वी रीतीने करत राहा त्याला आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु इथे यायचं असेल तर मात्र आपण इथल्या सगळ्या लोकांच्या मदतीने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वैभवाला परत परत उजाळा देत राहाल अशी मी आपल्यालाही विनंती करतो आणि आपणही पुढे येऊन या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या या कार्यक्रमांना पाठिंबा द्यावा असं आपल्यालाही मी आवाहन करतो. धन्यवाद सर, मला वाटतं तुमचा संदेश जो आहे तो योग्य पद्धतीने पोहोचेलच त्यांच्यापर्यंत आणि तुम्ही ते आलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि तुम्हाला निवडणुकीच्या खूप खूप शुभेच्छा सुद्धा. धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचं हे युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा
लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.